सातारा शहराला पाणी पुरवठा करणारा कास तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला आहे आणि यावर्षी जुलै महिन्यात तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे सातारकरांच्या पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे। धरणाची उंची वाढवल्यामुळे धरण आता 0.5 टीएमसीचं झालंय। सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मागील आठवडाभरापासून मुसळधार असा पाऊस सुरू आहे। यामुळे अनेक नदी पात्रांमध्ये पाणी पातळीत वाढ झालेली पाहायला मिळत आहे। अनेक धरणं देखील यामुळे बऱ्यापैकी भरलेली आहेत। सध्या मी कास तलाव परिसरात आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं तर कास तलाव देखील ओव्हरफ्लो झालेला पाहायला मिळत आहे। सध्या कास तलावाच्या सांडव्यावरून पाणी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे। मागील आठवडाभरात हा पाऊस पडल्यामुळे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच हा तलाव जो आहे तो ओव्हरफ्लो झालेला आहे। यामुळे सातारा शहराचा पाणी प्रश्न जो आहे तो मिटलेला आहे। वर्षभराचा हा जो पाण्याचा विषय असतो तो हा कास तलावावर पूर्णपणे पाणी अवलंबून असतं सातारा शहराचं। मात्र आता सांडव्यावरून पाणी पडत असल्यामुळं या भागामध्ये भुशी डॅमचा सीन देखील येणाऱ्या पर्यटकांना अनुभवायला मिळत आहे। अमीर शेखसह संतोष नलावडे, TV9 मराठी, कास तलाव, सातारा। साताऱ्याच्या जावली तालुक्यामधील आलेवाडी गावाजवळ दरड कोसळलेली आहे आणि मेढ्याहून पाचवडेकडे जाणारी वाहतूक बंद झाली आहे। जेसीबीच्या साह्याने दरड हटवण्याचं काम हे सध्या सुरू आहे। मुंबई नाशिक महामार्गावर जुन्या कसारा घाटातील दरड हटवलेली आहे। जेसीबीच्या साह्याने दरड हटवण्यात यश आलंय। दरड हटवल्यामुळे जुन्या घाटातील वाहतूक ही आता पूर्वपदावर आली आहे। सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाहीये। जुन्या कसारा घाटामधील दरड जी आहे ती पूर्णपणे आता हटवण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे आता वाहतूक जी आहे ती पूर्वपदावर आलेली आहे। ही दरड जी आहे ती खाली आलेली होती, याच्यासोबत मातीचा ढिगारा सुद्धा खाली आलेला होता। आता जेसीबीच्या साह्याने ही दरड आणि ही माती बाजूला करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे आता वाहतूक ही पूर्वपदावर आल्याचं पाहायला मिळतंय। जुन्या कसारा घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे हा मार्ग जो आहे तो बंद झालेला होता। आता ही दरड हटवण्यात आलेली आहे। पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे सूर्या नदीला पूर आलाय। पालघर सिन्नर महामार्गावरील मासवण इथे पाणी भरल्यामुळे पालघरकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे। रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत।